गौरी सूर्यवंशी, एस मराठी मध्ये आपलं स्वागत। वळूया आजच्या बातमीकडे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज बदलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करत पुष्पवर्षाव केलाय। यावेळी आमदार किसन कथोरे उपस्थित होते। छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की एस मराठी न्यूज साठी प्रतिनिधी संजय चांदगुडे, बदलापूर। अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।